श्रीलक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। गणेश चतुर्थीला येणाऱ्या चाकरमान्यांचे सरकारनं हाल केलेत असा आरोप मनसे नेते परशुराम उपरकर यांनी केलाय। काय म्हणाले उपरकर पाहूयात। सुरुवातीलाच मनसेने राष्ट्रीय महामार्ग 66च्या बाबत राजसाहेबांनी आंदोलनाची भूमिका घेतली होती। लोकांना या रस्त्याबाबत जी अडचण होते ते सांगत असताना जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे बांधकाम मंत्री की हा रस्ता आम्ही गणपतीपूर्वी करणार अशा प्रकारची आश्वासनं आणि वृत्तपत्रातून आणि दूरचित्रवाणीवरून सांगत होते, पण रस्ता काय झाला नाही। चाकरमानी हा रस्ता होणार म्हणून मोठ्या प्रमाणात गावाकडे यायला स्वतःच्या गाड्या घेऊन निघाली, पण चाकरमान्यांना गणपतीच्या आधीच जवळ यायला त्यांना आज मी गणेश दर्शनाला जेव्हा जिल्ह्यात फिरलो तर अनेक चाकरमान्यांनी व्यथा ऐकून दाखवल्या की आम्ही गणपतीला इथे आलो, येताना आमच्या गाड्या घेऊन आलो, आमचे सर्व कुटुंब घेऊन आलो, पण त्या कुटुंबाला 22, 18 तास प्रवास करावा लागला। ही खऱ्या अर्थाने त्यांची अडचण होती। त्याचबरोबर ते चाकरमानी बोलले आम्ही हाही हालत बघितल्यानंतर आमचा गणपती लवकर बोलून आपण लवकर जाऊया 5 दिवसांनी। तर 5 दिवसांनी जाताना पण त्यांना 30 हालत जाताना मिळाली। जाताना पण चाकरमानी जे मुंबईत पोचले ते 14 तास, 18 तास, 22 तास या दैनिकी पोचले। आज ह्या अशा पद्धतीने चाकरमान्यांना किंवा कोकणी माणसाला सरकार फसवत आहे आणि सरकार शब्द देऊन येते। आज या राष्ट्रीय महामार्गाच्या बाबतीत ज्या एका याचिकेमध्ये जवळजवळ ज्या असलेल्या प्रशासनाने सांगितलं होते की 21 डिसेंबरला आम्ही हा पूर्ण रस्ता पूर्ण करू, 2021 मध्ये आम्ही रस्ता पूर्ण करू अशा प्रकारे सांगितलं, पण त्यांना पूर्ण करता आलं नाही। त्यांनी आज 2 वर्ष अधिक, 2.5 वर्ष अधिक झाली, पण अजून ते काम पूर्ण झालेलं नाही। एकच लेन अजून पूर्ण झालेले नाहीत। त्यानंतर आज या भागाचे कणकवलीचे आमदार मनसेला सल्ला देत आहेत की आपण मनसेने जरा शांत राहावं, डिसेंबरपर्यंत पूर्ण रस्ता होईल। ज्या रस्ता आज ह्या 2 महिने चालू आहे त्याचा होऊ शकत नाही, तर रस्ता डिसेंबरमध्ये पूर्ण रस्ता कसा होईल? ज्या न्यायालयाला सांगून तुम्ही रस्ता 2.5 वर्षात पूर्ण करू शकलात नाही, म्हणजे किती लोकांना खोटं बोलणार, किती आपल्या मंत्र्यांची बाजू घेणार, किती आपल्या सरकारची बाजू घेणार, हे पण या भागाच्या आमदारांनी कळलं पाहिजे। कारण आज खऱ्या अर्थाने कोकणी माणसाला सर्व आम्ही 15 वर्ष सातत्याने सांगतोय की जिल्ह्यातल्या कोकणी माणसाचे सर्व गणपती असलेल्या खड्ड्यातून आणि असलेल्या सर्व रस्त्याच्या खड्ड्यातूनच न्यावे लागत आहेत। आज हेही फिरत असताना गणेश दर्शन करत असताना खड्ड्यातूनच त्यांना जावं लागत आहे, तरी पण त्याबाबत भ्रह न काढता यावर्षी केलेले रस्ते पुढच्या वर्षी एका वर्षातच खड्डेमय होतात। आज भुईबावडा रस्ता असून दे, फोंडा रस्ता असून दे, रस्ते बघितल्यानंतर किंवा जे अंगणेवाडीमध्ये केलेले रस्ते असून दे, सर्व रस्ते खड्डेमय ह्या वर्षी केलेले ह्या वर्षी तर झाले। अजून त्या ठेकेदारांना नोटीस पाठवलेली नाही, त्या ठेकेदाराकडून कामं करून घेतलेली नाहीत। याबाबत मनसे लवकरच आंदोलन करेल, पण या ठिकाणी असलेल्या ह्या भागामध्ये जे चाकरमान्यांची आज हिरमोड झालेली आहे, चाकरमान्यांना आज दुखावलं गेलेलं आहे। चाकरमान्यांना आज मंत्र्यांनी सांगून पण रस्ते होत नाही। जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे बांधकाम मंत्री असताना जिल्ह्यातले सर्वच रस्ते खड्डेमय झालेले आहेत आणि त्यामुळे आज जिल्ह्यातले लोकांमध्ये नाराजी मोठ्या प्रमाणात पसरलेली आहे। आज एका बाजूने आज एका वृत्तपत्रात बातमी दिली आहे की नक्कीच केंद्रीय उड्डाण मंत्र्यांना नारायणने भेटणार। इतके वर्ष काय झालं होतं? आज या विमानतळाचा नारळ फोडल्यापासून 3 वेळा दगड लावले वेगवेगळ्या पक्षात जाऊन, आणि ते विमानतळ चालू होताना पण जी चढाओढ झाली त्यावेळी केंद्रीय मंत्री म्हणून आपण जसं काय उड्डाण मंत्र्यांना केंद्रात भेटलो अशा प्रकारे दाखवून आपण हे विमानतळ चालू करतो अशा प्रकारे सांगितलं। मग ते विमानतळ चालू केल्यापासून जे विमान बंद होण्यापर्यंत किंवा विमानाची सेवा अपुरी होईपर्यंत आपण थंड का होता? आपले जे केंद्रीय मंत्री थंड का होते जिल्ह्याचे? आज जिल्ह्यातल्या केंद्रीय मंत्र्यांनी हे विमान चांगलं सुरळीत चालू होऊन
मुंबईचे चाकरमान्यांना सुरळीत होऊन अन्य ठिकाणी पण विमानं उडण्याकरता इथे प्रयत्न झाले, पण ते प्रयत्न न होता विमानतळाची सुविधा राज्य सरकारने अपुरी दिलेली आहे. त्यांना अजून लाईट पुरवलेली नाही, त्यांना अजून रस्ते ठीकठाक केलेले नाहीत. ह्या अशा परिस्थितीत विमान हे चालू करण्याची घाई गडबड अगदी असलेले तुम्ही स्पर्धा केली, मी केलं की तुम्ही केलं, श्रेयवाद केलात. विमानतळाच्या उद्घाटना दिवशी पण तेच झालं, पण प्रत्यक्षात विमान जनतेला किंवा कोकणी माणसाला विमानातून येताना अडचणच निर्माण झाली. अगदी गणपतीच्या दिवशी येताना, गणपतीला पूजायला येताना गणपती असलेल्या चाकरमान्यांचं उड्डाण रद्द करावं लागलं. पण मंत्र्यांनी 8 दिवसापूर्वी सांगितलं होतं की विमानसेवा सुरळीत होणार. ही परिस्थिती जर जिल्ह्यातल्या जनतेला सत्ताधाऱ्यांकडून जर ऐकायला मिळत असेल आणि सत्ताधारी जर जिल्ह्यातल्या लोकांना फसवत असतील, सत्ताधारी जिल्ह्यातल्या लोकांना भूलभुलैया करत असतील तर ते चुकीचं आहे. आज नेहमी पुढे करणारे कणकवलीचे असलेले आमदार आज प्रत्येक गोष्टीत आपण काहीतरी करतोय सांगताय. मग जिल्ह्यातले नव्हे तर आज मतदारसंघातले वैभवडी असून दे, मालवण असून दे, वैभवडी असून दे, कणकवली असून दे किंवा देवगड असून दे, ह्या रुग्णालयात डॉक्टर किती कमी आहेत. रुग्णालयात जाऊन डॉक्टरवर तापणे, रुग्णालयात जाऊन स्टाफवर तापणे हे कोणाला जमतं? विरोधी पक्षाला पण जमतं, सत्ताधाऱ्याला पण. ते आणणं, प्रत्येक गोष्टी आपण आणल्यासारख्या दाखवतात, पण ते आणणं गरजेचं आहे. रुग्णसेवा, गोरगरीब जनतेला रुग्णसेवा जी मोफत शासनाने जाहीर केली आहे ती रुग्णसेवा परिपूर्ण मिळण्याची गरज आहे. ती परिपूर्ण रुग्णसेवा मिळत नाही. त्यामुळे जनतेचे हाल होत आहेत. जनतेला कर्ज काढून उपचार करावे लागत आहेत. ही परिस्थिती जिल्ह्यातल्या सत्ताधाऱ्यांनी जनतेची करून ठेवलेली आहे. त्यामुळे जनता ह्या सरकारला, मग केंद्र सरकार असून दे की राज्य सरकार, केंद्र सरकारने वाढवलेली महागाई, आज जरी गॅस 400 रुपयाचा गॅस 1000 रुपयाला नेला आणि 200 रुपये कमी केले म्हणजे काय मेहरबानी नाही. हे निवडणुकीच्या आधी आता गॅस कमी होईल, डिझेल कमी होईल, सर्व कमी होईल, पण जनतेच्या मनात मात्र हा राग आहे आणि जनतेच्या मनातला राग ह्या त्या निवडणुकीत जनता आपल्या मतातून दाखवते. सर्व सत्ताधारी पक्षांनी मग कोणी मोदी ट्रेन आणली, कोणी बस मोफत आणले, ते चाकरमान्यांना इथे आणून सोडले मतासाठी. पण चाकरमानी इथे आल्यानंतर चाकरमानी जाताना मात्र वाऱ्यावर राहिला. आज ही परिस्थिती रोज आम्ही दूरदर्शनवर बघतो आहे की आज असलेल्या चाकरमान्यांना परतीचा प्रवास अगदी रेल्वेमध्ये कोंबून करावा लागतो. ही परिस्थिती खऱ्या अर्थाने दुर्दैवी आहे आणि त्यामुळे परतीचा पण प्रवासासाठी चाकरमान्यांना ह्या सोडणाऱ्या गाड्यावाल्यांनी परतीच्या पण गाड्या मोदी एक्सप्रेस किंवा ज्या मोफत एसटी, मोफत बस सोडाव्यात, अशा प्रकारची मनसेची मागणी आहे. खऱ्या अर्थाने हे सरकार स्थापन झालं तेव्हापासूनच सरकारमधली कुरबुडी आणि मूळ पक्षातल्या आमदारांची कुरबुडी चालू झालेली आहे. प्रवेश केलेल्या आमदारांची कुरबुडी चालू झालेली आहे. कारण त्यांच्या अंतर्गत जे काही मंत्रिपदाची वाशिंग बांधून त्यांना मंत्रिपदं मिळाली नाहीत आणि जे नव्याने दाखल झालेले राष्ट्रवादी हे सर्व 2-2 गट झालेले आहेत. त्यामुळे तिथे गेलेला एक शिवसेनेचा एक पाठ आणि BJPचे तिथे, त्यामुळे तिथे त्यांची एकवाच्यता नाही आहे उमेदवारीमध्ये. तीच खऱ्या अर्थाने जनतेने बघितलेलं आहे. हे जर स्वतःच्या उमेदवारासाठी एकवाच्यता करू शकत नाही. आज राजसाहेबांनी पण अनेक ठिकाणी लोकसभेचे उमेदवार उभे करण्याचे ठरवलेले आहे. त्याप्रमाणे आज हे आम्ही एकसंघ आहोत, पण हे मात्र एकसंघ नाहीत. ह्या दोघांच्या वक्तव्यावरून ते शिंदेगड असून दे किंवा BJP असून दे, ते दोघेही आपल्याला क्लेम करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यातूनच त्यांची सरकारमध्ये एकवाच्यता नाही, सरकारमध्ये कोणत्याही प्रकारचे निर्णय घेतलेले निर्णय परिपूर्ण होत नाही, हे यावरून दिसत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.